नमस्कार, मी अक्षता. आपण पाहतात आपला आवाज मध्ये आपले स्वागत. शिवजयंतीचे औचित्य साधून आपला आवाज आपली सखीने वृक्षप्रेमींसाठी आजच्या काळाची गरज आणि उद्याच्या पिढीची सोय म्हणून शिवरायांना मानवंदना देण्यासाठी वृक्षवल्ली आम्हा सोयरे ही स्पर्धा आयोजित केली होती. यामध्ये सखींना वृक्षारोपण करण्यासाठी आवाहन केले होते आणि या आव्हानाला सर्व सखींनी भरभरून असा प्रतिसाद देत या स्पर्धेत सहभाग घेतला. पाहूया. काही सखींनी आपल्या घरातल्या घरात कुंडीमध्ये रोपे लावली. काही सखींनी परिसरात मित्रमैत्रिणींनी मिळून झाडे लावली. यासाठी सखींनी वेगवेगळी घोषवाक्ये देखील तयार केली होती. छत्रपती शिवाजी महाराज आणि वृक्षारोपण यावरील वेगवेगळ्या थीम करून स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. या स्पर्धेतील प्रथम क्रमांकाच्या विजेत्या आहेत वर्षा जाधव, द्वितीय क्रमांक अनुराधा उगले, तृतीय क्रमांक सुनीता कुलकर्णी, चतुर्थ क्रमांक महिला बचत गट राजगुरुनगर, पाचवा क्रमांक मनीषा पाणसकर आणि उत्तेजनार्थ बक्षीस प्रियंका खोत आणि कैवल्या भालेकर यांना घोषित करण्यात आले. आपला आवाज आपली सखीच्या वतीने वर्षभर विविध स्पर्धा आयोजित केल्या जातात आणि या स्पर्धांना महिला सखींचा मोठा प्रतिसाद मिळत असतो आणि सखींकडून बक्षिसांची लयलूट होत असते. आपणही आपला आवाज आपली सखीचे सभासद होऊ शकता आणि विविध स्पर्धांमध्ये सहभागी होऊ शकता. यासाठी आजच आपली सखीचे सभासद व्हा आणि आपला आवाजला सबस्क्राईब करा. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद. अशाच ताज्या बातम्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी आपला आवाजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.